प्रमाणात अनुमती नाकारलेली आहे. अध्यक्ष महोदय, तो तुमचा अधिकार आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, काल राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय ज्यावेळेस रिप्लाय देत होते त्याचवेळेस विधान भवनाच्या बाहेर म्हणजे एक धक्कादायक प्रकार घडला. अध्यक्ष महोदय, आज मी स्वतः त्याला भेटायला जे जे हॉस्पिटलला गेलो होतो. मुख्यमंत्री महोदय, तो सुभाष देशमुख म्हणून जी व्यक्ती आहे वाशी तालुक्यातली आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातली होती, त्यांचा मुलगा मला तिथं भेटला. खरं तर त्याची एक मुलगा एक मुलगी. मुख्यमंत्री महोदय, त्याची मुलगी CA झाली, तिचं लग्न झालं आणि त्याचा जावा इंजिनियर आहे आणि मुलगा HR आहे चांगल्या कंपनीमध्ये. म्हणलं अरे असं कसं काय झालं? त्यांनी सांगितलं की बा आम्ही आमच्या वडिलांना सांगत होतो परंतु वडील हट्टाला पेटलेले होते आणि त्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचललं. खरं तर हे पाऊल उचललेलं असताना आपल्याला सगळ्यांना सरकारला पण ते कमीपणाचीच बाब आहे आणि त्याच्या संदर्भात आता उपचार चालू आहे. पण एक गोष्ट मला मुख्यमंत्री महोदय तुमच्या लक्षात आणून द्यायची, आपल्या इथं सेंट जॉर्ज आणि JJला असे बरेचसे पेशंट तिथं जातात. तिथं मी 8:30 वाजता पोहोचलो. मेन गेटलाच कुत्र्याची पिल्लं आणि कुत्रं तिथं निवान बसलेलं होतं. आतमध्ये गेल्यानंतर आत 2-4 कुत्री, एवढा बंदोबस्त होता. पोलीस पण भरपूर होते आणि आतमध्ये लोकांना बसायला देखील जागा नाही. सगळे असे पेशंट पेशंटचे नातेवाईक असे साईडला खाली बसतायत. माझी विनंती आहे, खरं माझ्या मागच्या काळामध्ये मी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होतो त्यावेळेस मी तशा वेळेस भेट दिली गेली नाही माझ्याकडनं, नाहीतर निश्चितपणे त्याला काय निधी लागेल तो आपण ताबडतोब उपलब्ध करून त्या ठिकाणी द्या. त्यांनी सांगितलं की डॉक्टरांशी मी बोललो तर डॉक्टरांनी सांगितलं की 48 ते 72 तास ह्याचं नक्की काय होईल ते सांगता येत नाही ह्या पेशंटचं आणि 40% पेक्षा तो पेशंट जास्त त्या ठिकाणी भाजलेला आहे आणि त्याच्याबद्दलचे उपचार वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. परंतु अशा प्रकारच्या घटना सातत्याने घडत आहेत. तुम्ही पण मुख्यमंत्री झाल्यानंतर आव्हान केलं किंवा कुणी आत्महत्या त्या पद्धती आत्महत्यापर्यंत कुणी मजल मारू नये, तुम्ही तशा पद्धतीनं माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधू भगिनींना एक पत्र देखील काढलेलं आहे आणि त्याचं आव्हान केलेलं आहे. परंतु अजूनही काही काही लोकांना त्याच्याबद्दल विश्वास वाटत नाही, काय वाटत नाही माहिती नाही. परंतु एकंदरीतच सर्वांनी ह्या ह्या बाबतीमध्ये अधिकच लक्ष देण्याची गरज आहे आणि म्हणून हा आम्ही स्थगन मांडलेला होता परंतु त्यांनी तो फेटाळला. पण या निमित्ताने मी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, आपण कृपया त्याची नोंद घ्यावी.